या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। दौंडमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी वंदना मोहिते यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे। कासोडी टोलनाका येथे पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावत असताना पुण्याकडे जाणारी वाहतूक बंद करत होते, त्यावेळी वंदना मोहिते यांनी पोलीस कर्मचाऱ्यांची हुज्जत घालून एका कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली होती। शिंदेंच्या जाहिरातीमुळे आमच्या ज्ञानात भर पडली असा टोला शरद पवारांनी लगावला आहे। माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे जुलै-ऑगस्ट महिन्यात 10वीची पुरवणी परीक्षा घेण्यात येणार आहे। परीक्षेसाठी नियमित शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 21 जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे। आंबोली चौकुळ येथे 108 ॲम्ब्युलन्समध्ये एका महिलेची प्रसूती झाली आहे। राज्यातील ही 38,917वी तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 240वी 108 ॲम्ब्युलन्समध्ये झालेली प्रसूती आहे। यंदाच्या पहिल्या चक्रीवादळानं देशाच्या पश्चिम किनारपट्टीला जोरदार तडाखा दिला। केंद्र सरकारकडे गुजरात राज्यानं 9,800 कोटी रुपयांहून अधिकची मदत मागितली। यावरून किती कोटींचा फटका या राज्याला बसल्याचे स्पष्ट होते। मान्सून अजूनही सक्रिय झालेला नाही, त्यासाठी काही काळ वाट पाहावी लागणार असल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे। हवामान विभागाने आता 4 आठवड्यांचा अंदाज जारी केला आहे। इंदोरीकर महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा असे आदेश औरंगाबाद कोर्टानं दिले आहेत। त्यामुळे इंदोरीकर महाराज यांच्यावरती गुन्हा दाखल होणार असून इंदोरीकर महाराज यांच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली आहे। शासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातून QR कोड काढला, याबाबत ग्लोबल पुरस्कार विजेते रणजितसिंह डिसलेगुरी यांनी सोशल मीडियावरून नाराजी व्यक्त केली आहे। जून महिना अर्धा संपला तरी पावसाने ओढ लावल्याने भाजीपाल्याच्या उत्पादनावरती परिणाम होऊ लागला आहे। परिणामी 2 महिन्यांपासून स्थिर असलेले भाजीपाल्याचे भाव आता वाढू लागले आहेत। कुडाळमधील एका नामांकित हॉटेलमध्ये मुंबईस्थित महिलेचा मृतदेह आढळून आलाय, मात्र आत्महत्या की घातपात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे। शिवरायांचा इतिहास समाजात तेढ निर्माण करण्यासारखा सांगितला जातो असं विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं आहे। कर्नाटक सरकारनं शालेय अभ्यासक्रमातून स्वातंत्र्यवीर सावरकर आणि RSSचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचे धडे वगळल्यानं भाजपने काँग्रेसचे उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली आहे। जगातील सर्वश्रेष्ठ शाळांच्या यादीत वेगवेगळ्या कॅटेगरीतून टॉप 10 शाळांची निवड करण्यात आली आहे। सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे 3 शाळा या महाराष्ट्रातील आहेत। डोंबिवली कल्याण कोळसेवाडी वाहतूक विभागातर्फे गेल्या 2 दिवसात ठाणे वाहतूक विभाग उपायुक्तांच्या आदेशावरून अचानक रस्ते चौकांमध्ये वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली। या वाहन चालकांकडून 5,78,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला। कांदिवली पूर्व येथे द्रुतगती मार्गावरती कचरा वाहून नेणाऱ्या डंपरचा गुरुवारी अपघात झाला। या अपघातात डंपर चालकाचा मृत्यू झाला आहे तर डंपरचा क्लीनर जखमी झाला आहे। हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात काही भागात शुक्रवारी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे। दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, नाशिक, अहमदनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे। डोंबिवलीतील कोपर भागात सिद्धार्थनगर झोपडपट्टीमध्ये मांगीलाल मोरे या रहिवाशाचा मृत्यू झाला। कल्याण डोंबिवली पालिकेच्या पथदिव्यांच्या जिवंत वीज वाहिनीचा धक्का बसून मृत्यू झाल्याची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली। कणकवली तालुक्यातील एका उद्योजकाच्या घरात चोरी झाली आहे, याबाबतची फिर्याद पोलिसांत दिली आहे। विंगुर्ले जुन्या तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला असलेल्या विंगुर्ला तलाठी कार्यालयाच्या जुन्या स्टोरेज क्वार्टर्समधून जमिनीचे फेरफार व महत्त्वाची सरकारी कागदपत्रे चोरीस गेल्याचा प्रकार उघडकीस आला। या प्रकरणी आरोपीस जामीन मंजूर करण्यात आला आहे। माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी निवडणुकीत 15 पैकी 11 जागांवरती विजय मिळवून शिक्षक भारतीने निर्विवाद सत्ता काबीज केली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शून्य शिक्षकी शाळा शिक्षक मिळालेच पाहिजे, अन्यथा विद्यार्थ्यांची शाळा पंचायत समिती कार्यालयात भरू असा इशारा ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी दिला आहे। महारेराच्या स्थापनेनंतर घरांच्या किमती 5 ते 6% कमी झाल्याचा निष्कर्ष मँचेस्टर विद्यापीठातील अभ्यासकांनी काढला आहे। डेगवे येथील शासकीय जंगलात आपल्या साथीदारांसह तोड करून 18 मे पासून फरार असलेल्या आरोपी सुदन श्रीराम आगरवडेकर याला काल वन विभागानं अटक केली। तसेच आरोपीने खैर वाहतुकीसाठी वापरलेली बोलेरो पिकअप हस्तगत करून जप्त करण्यात आली आहे। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सरकारवर दंगलीवरून होणाऱ्या आरोपांना उत्तर दिले। त्यांनी विरोधकांवरती पलटवार केला आहे। मालवणी आगारातील एका ST बसला अचानक आग लागली। ही बस चार्जिंगसाठी आगारातील चार्जिंग पॉईंटवरती उभी करण्यात आली होती, पण बसने अचानक पेट घेतला, त्यात जीवितहानी झाली नाही। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।